चालेल, मी आता प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आज आपण 11वा अध्याय शिकणार आहोत. त्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, त्या शिशी राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. आजच्या अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. खूप छान अध्याय हा. याच्यामध्ये तुम्हाला कृष्णाच्या विश्वरूपाचं दर्शन होणार आहे. कृष्ण कृपामूर्ती हे वृंदावनातले कृष्ण बलराम हे इस्कॉनचं मंदिर आहे. खूप छान आहे हे मंदिर आणि श्रील प्रभुपादांनी हे मंदिराचं बांधकाम चालू झाल्यावर त्यांनी पर्सनली प्रत्येक गोष्ट त्या मंदिरातली सुपरवाइज केली. त्याच्यामुळे हे जे मंदिर आहे खूप सुंदर आहे. वृंदावनातलं कृष्ण बलराम टेम्पल. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांची आज पुण्यतिथी आहे, तर त्यांचे आपण आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया. त्यांच्यामुळेच हा उपक्रम चालू आहे. त्यांनी आपल्याला गीता सोप्या शब्दात लिहून ठेवलेली आहे आणि त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. माझे को-होस्ट ऍडमिन कुमुद माताजी आणि टेक्निकल टीम या सर्वांचा सहभाग खूप मोठा आहे. त्यांच्यामुळे मी हा वर्ग घेऊ शकते. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं भूयमध्यात्म संहितं यत्त्वयोक्तावचस्तेन मोहोऽयं विगतो मम. अर्जुन म्हणाला, या परम गुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिला आहे ते ऐकून माझं मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. आता बघा, आपण जरा थोडासा रिकॅप घेऊया की 10व्या अध्यायामध्ये आपण काय शिकलो. कृष्णाने सांगितलं मी सर्वांचा उगम आहे. मग भगवद्गीतेचा सार, ज्याला चतुर्श्लोकी भगवद्गीता असंही म्हणतात, 10.8
ते 10.11 याच्यामध्ये मी तुम्हाला संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन याबद्दल सांगितलं. आपला आणि कृष्णाचा काय संबंध आहे, या संबंधामध्ये ऍक्टिव्हिटी काय आहे म्हणजे अभ्युदय, आणि याचं प्रयोजन काय आहे म्हणजे कृष्ण प्राप्ती, हे मी तुम्हाला सांगितलं. मग त्याच्यानंतर अर्जुन प्रथम कृष्णाची स्तुती करतो आणि त्याला सांगतो की तू परम पवित्र आहेस, तूच परम धाम आहेस, आणि असं म्हणून त्याची स्तुती करतो. आणि मग तो कृष्णाला सांगतो की तू मला तुझं ऐश्वर्य बघायचंय, म्हणजे तुझं ऐश्वर्य जेव्हा मी बघीन तेव्हा माझं मन तुझ्याकडे इतकं आकर्षित होईल की मनामध्ये सतत तुझे विचार राहतील. हा त्याचा अर्जुनाचा हेतू होता, की मला तुझं ऐश्वर्य बघायचं आहे, त्या पाठचा हेतू हा होता. आणि मग कृष्ण आपल्या सर्व विभूतींचं, आपलं सर्व ऐश्वर्य अर्जुनाला दाखवतो. आता हा अध्याय जिकडे संपला तिकडे हा आता 11वा अध्याय चालू होतो. आता इतकं ऐश्वर्य बघितलंय कृष्णाचं. आता अर्जुनाच्या मनात काय प्रश्न येतो, आणि परत 8वा अध्याय जो आहे त्या अध्यायात अर्जुनाचा एक प्रश्न होता, अधिदैव म्हणजे काय. मग कृष्णाने सांगितलं, माझं जे विराट रूप आहे ज्याच्यामध्ये सर्व देव देवतांचा समावेश आहे त्याला अधिदैव म्हणतात. मग आता एवढं ऐश्वर्य बघितलं, 9व्या अध्यायात अर्जुनाने ऐकलं की मी सर्व व्यापी आहे, मी सर्वत्र सगळीकडे आहे. मग हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाला वाटतं की कृष्ण या ब्रह्मांडात प्रविष्ट कसा झाला हे आता अर्जुनाला बघायचंय. म्हणून तो आता कृष्णाला सांगणार आहे की तू मला तुझं विश्वरूप दाखव. पण ते सांगायच्या अगोदर आता गीता 10 अध्याय झाले. 10 अध्याय झाल्यानंतर मात्र अर्जुनाने कृष्णाला सांगितलं, तुम्ही मला जे जे काय उपदेश दिले आहे ते ऐकून माझा मोह नष्ट झाला. तर मला कोणी सांगू शकेल का मोह म्हणजे काय, कुठला अर्जुनाचा मोह नष्ट झालाय? कोण सांगेल? कोणी नाही? हा, पल्लवी माताजी बोला. हरे कृष्णा माताजी. हरे त्याच्या परिवाराचा किंवा त्याला जो तो मोह होता आधीमध्ये, मी हा. लढणार नाही कारण ते लोक आपले आहेत आणि आपल्या माणसांबरोबर कसं, तो मोह असेल कदाचित. बरोबर बरोबर सांगितलं. म्हणजे त्यांनी ती 5 कारणं सांगितली होती. मी युद्ध करणार नाही, हा त्याचा मोह होता. त्याला स्वजनांबद्दल करुणा होती. मग त्याला वाटत होतं की युद्ध करून मला आनंद मिळणार नाही, युद्ध करणं हे खूप मोठं पाप आहे. सगळ्या पारिवारिक परंपरा ज्या आहेत त्या नष्ट होतील. ही जी कारणं आहेत या कारणांमुळे तो मोहित होता, भ्रमित झाला होता. आणि आता मात्र 10 अध्याय ऐकून अर्जुनाने सांगितलं, माझा मोह नष्ट झालाय. आता पुढे आपण ऐकूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कुमुद माताजी. कृष्णा, हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. श्लोक क्रम 3. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. हे प्रभो. श्लोक क्रम 4. हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा,
तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने सांगितलंय कारण की मला तुमचं विश्वरूप का बघायचंय, कारण कृष्णाचं ऐश्वर्य बघून आतापर्यंत कृष्णाचं ऐकून मी सर्व व्यापी आहे हे ऐकून आता अर्जुनाला बघायचंय की नेमका या सृष्टीमध्ये कृष्ण कसे प्रविष्ट झाले ही आता अर्जुनाची इच्छा आहे. मग इच्छा मनामध्ये असल्यावर आपण कृष्णाकडे कसं बोलायचं, म्हणजे भगवद्गीता आपल्याला फक्त ज्ञान देत नाही पण कम्युनिकेशन स्किल्स सुद्धा शिकवते. आपण कसं बोलायचं अर्जुन बघा, हे प्रभू मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा तुम्ही कृपया ते अमर्याद रूप मला दाखवा. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कृपा करून माझ्यावर कृपा करा आणि मला तुमचे विश्वरूप दाखवा. म्हणजे अर्जुन हा केवढा मोठा भक्त आहे, कृष्णाचा परम सखा आहे, तरी देखील तो असं म्हणत नाहीये की कृष्णा मला तुझं विश्वरूप दाखवायचंय, मला विश्वरूप दाखव. आपण कधीतरी प्रार्थना करताना अर्जुनासारखी करतो का, देवा मला अमकी अमकी गोष्ट पाहिजे हवी आहे, पण जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्यावर तुम्ही कृपा करा आणि ती इच्छा माझी पूर्ण करा, असं आपण म्हणतो का? आपली सबऑर्डिनेट पोझिशन आहे हे आपल्याला माहित असून सुद्धा तसं आचरण करतो का आपण? तर हे आपण अर्जुनाकडून शिकलं पाहिजे. कधीही आपण कृष्णाला किंवा देवाला ईश्वराला ऑर्डर देऊ शकत नाही, कमांड करू शकत नाही, पण आपण रिक्वेस्ट, आपण अशी विनंती करू शकतो. आता इकडे अर्जुनाचा मोह नष्ट झालाय, पहिल्या श्लोकातच त्यांनी सांगितलं. तरी अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप का बघायचंय, आता त्यांनी इकडे पूर्णपणे म्हटलेलं आहे, हे कमल नयना जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आणि अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली. म्हणजे अर्जुनाला आता पक्क पटले की कृष्ण हा सर्वश्रेष्ठ आहे, सर्व लोक महेश्वरम आहे, सगळं काही आता त्याचं जे श्रेष्ठत्व आहे ते अर्जुनाला अगदी पूर्ण पटलेलं आहे. मग तरी देखील अर्जुन का सांगतोय कृष्णाला की तू मला तुझं विश्वरूप दाखव, मला हात वर करा आणि तुम्ही बोला. म्हणजे असं नाही की प्रत्येक उत्तर बरोबर पाहिजे, पण तुम्ही बोललात की आपली एक इंटरॅक्शन होते. पल्लवी माताजी. कारण आधी तुम्ही एकदा सांगितलं होतं की त्याने जे प्रश्न केले कृष्णाला ते आमच्यासारख्या म्हणजे सामान्य माणसांसाठी एक ज्ञान प्राप्त होईल, तसंच हे विश्वरूप दर्शनाचं पण तसंच असू शकतं असं मला वाटतं. बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे का? खूप छान उत्तर दिलं तुम्ही आणि तुमचं बरोबर आहे की अर्जुनाला कृष्णाचं विश्वरूप का बघायचंय, कारण भविष्यामध्ये कोणी असं म्हणू शकणार नाही की मी भगवान आहे. म्हणजे कृष्णाची जी सुप्रीमसी आहे, जो तो सर्व लोक महेश्वरम आहे, ती जी त्याची पोझिशन आहे ती कायम राहील. कोणी म्हणू शकणार नाही मी भगवान आहे. कोणी म्हटलं मी भगवान आहे तर तुम्ही त्यांना सांगू शकता की मला तू भगवान आहेस ना, मला तुझं विश्वरूप दाखव. हे जे विश्वरूप आहे हे फक्त कृष्णच दाखवू शकतो. कुठलीही देव देवता कोणीही हे विश्वरूप दाखवू शकत नाही. म्हणजे हे विश्वरूप कृष्णाचं एक्सक्लुझिव्ह रूप आहे, इतर कोणीही हे रूप दाखवू शकत नाही. म्हणून अर्जुनाला
अर्जुनाला खात्री पटलेली आहे की कृष्ण हा ईश्वरांचा सुद्धा ईश्वर आहे, सर्वांचा नियंता आहे, पण दुसऱ्यांना सुद्धा खात्री पटावी म्हणून अर्जुनाने सांगितलंय की कृष्णा मला तुमचं विश्वरूप बघायचंय. आणि कृष्ण सुद्धा अर्जुनाला त्याचं विश्वरूप का दाखवणार आहे, कृष्णाची सुद्धा कारण आहे. ती कोणती आहेत? एक तर कृष्ण भक्त, ते जी इच्छा भक्तांनी केली ती कृष्ण काय करतो, ती पुरवतो. पहिलं कारण झालं. तो विश्वरूप दाखवणार आहे तेव्हा ते विश्वरूप कसं आहे पुढे कृष्ण सांगणार आहे. ज्याप्रमाणे तुम्ही लहान मुलांचे सिरियल्स बघितले ना, तर एक चेटकीण असते आणि तिच्याकडे असा क्रिस्टल बॉल असतो आणि त्याच्या दिसतं. अगदी त्याचप्रमाणे अर्जुनाला सांगणार आहे तुला यात काय बघू शकतोस. एकाच ठिकाणी भूतकाळातलं, काळातलं, भविष्यातलं तू सर्व काही बघतोस. मग तू की सेनेचं काय झालं, युद्धाचं काय झालेलं आहे, कोण जिंकलेलं आहे. आणि जेव्हा तो हे बघणार आहे तेव्हा मात्र अर्जुनाला उत्साह येणारे, जोम येणारे. कुमुद माताजी मी येते. बरं, चालेल. तर अशा तऱ्हेने कृष्णाला सुद्धा अर्जुनाला प्रेरणा द्यायची आहे की तू युद्ध कर, हे बघ तू जिंकलेलाच आहेस, आता तुला फक्त उभं राहून तुझा बाण चालवायचा आहे. तर कृष्णाचीही काही कारणं असतात आणि अर्जुनाची काही कारणं असतात. आता आपण पुढे बघूया. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. एक मिनिट. अलौकिक आणि नाना वर्णांनी युक्त अशी माझी सहस्त्रवधी रूपे पहा. हे अर्जुना, तू जे काय पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यामध्ये तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे, परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस. म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. बघा, इकडे आता लगेच कृष्णाने सांगितलं मी तुला माझं विश्वरूप दाखवतो. आणि मग ते विश्वरूप कसं आहे याची थोडीशी समरी, थोडासा सार कृष्ण अर्जुनाला सांगतो. हे बघ, हे कसं आहे माझं, तुला नाना वर्ण दिसतील, माझी सहस्रावधी रूपे तू बघशील, तुला जे काय बघायचंय तू एकाच ठिकाणी सगळं पाहू शकशील. मग इतकं सांगितल्यावर कृष्णाला समजतं की अर्जुनाला काही दिसत नाहीये. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतो की तुझ्या वर्तमान नेत्रांनी तू मला बघू शकणार नाहीस. मी तुला दिव्य नेत्र प्रदान केल्यावरच तू मला बघू शकशील. हेलो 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 हेलो. अच्छा, मेरा अभी क्लास चालू है, मैं आपको बाद में फोन करूंगी. हा, तर मग इकडे अर्जुनाला कृष्णाच्या लक्षात येतं की अर्जुनाला या वर्तमान नेत्रांनी हे विश्वरूप दिसणार नाही. म्हणून तो अर्जुनाला सांगतो की मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. आता तुम्हाला माहिती आहे की समजा जर जो पूर्ण आहे, जो परिपूर्ण आहे, त्याला आपण
अपूर्ण इंद्रियांनी बघू शकतो का? निश्चित बघू शकत नाही. आपली सुद्धा इंद्रिय जर परिपूर्ण असतील तरच आपण त्याला बघू शकतो. मग इकडे कृष्ण काय करतोय त्याचा विशेष अनुग्रह, त्याची कृपा अर्जुनावर करतोय. आणि मग अर्जुनाचे जे भौतिक नेत्र आहेत तर त्याला दिव्य नेत्र जोडले जातात. जे भौतिक मन आहे, जेव्हा कृष्णाची कृपा होते तेव्हा भौतिक मनाला दिव्य मन जोडलं जातं. जे आपली बुद्धी आहे ती भौतिक असते पण त्याला दिव्य बुद्धी जोडली जाते. अशा वेळेला आपण कृष्णाला समजू शकतो, त्याला जाणू शकतो. तर आता दिव्य नेत्र बघितल्यावर अर्जुन आता सांगणार आहे की त्याला विश्वरूप कसं दिसतंय आणि आपण सुद्धा ते ऐकणार आहोत. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परम रूपम ऐश्वरम. इकडे जरा एरर आहे, टायपो एरर आहे. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतानी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखवले. आता इकडे तुम्ही मला सांगाल, तुम्हाला धृतराष्ट्राच्या चेहऱ्याकडे बघून काय वाटतंय? त्याच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशन वरून तुम्ही काय सांगू शकाल? बोला. तो घाबरलेला आहे, आनंदात आहे, काय तुम्हाला काय वाटतंय? घाबरलेला आहे. घाबरलेला वाटतोय. मग इकडे आपल्याला एक समजतं की जो कृष्णाचा भक्त आहे त्याच्या मनामध्ये कृष्णासाठी प्रेमच असतं, तर तो कधीही कृष्णाला घाबरत नाही. पण जो कपटी माणूस असतो तो मात्र कृष्णाला बघून घाबरतो, त्याला काळजी वाटते. तर अशा तऱ्हेने की धृतराष्ट्र जो आहे तो सुद्धा अत्यंत घाबरलाय, कारण त्याच्या मनामध्ये विचार आता येणारे विश्वरूप बघून, आता माझ्या मुलांचं काय होईल? आम्ही युद्ध आता नक्कीच हरणार. जेव्हा तो पहिल्यांदा कृष्णाचं विश्वरूप बघेल तेव्हा मात्र धृतराष्ट्र एकदम घाबरून गेला. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित ते तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकणार नाही. म्हणजे हे जे विश्वरूप होतं ते अतिशय तेजस्वी होतं. आपल्याला या भौतिक जगामध्ये सर्वात तेजस्वी म्हणजे फक्त सूर्य माहिती आहे आणि सूर्याच्या तेजाकडे सुद्धा आपण जास्त वेळ बघू शकत नाही. काही सेकंद आपण सूर्याकडे बघू शकतो, पण आपण एकसारखं सूर्याकडे बघत राहिलो तर आपण आंधळे सुद्धा होऊ, ते तेज आपल्याला सहन होणार नाही. तर इकडे कृष्णाने सांगितले, अर्जुनाने सांगितले, जणू काय हजारो सूर्यांचा उदय झाला असं.
इकडे बाहेर फटाके वाजतायत म्हणून मी थांबले. तर हे इतकं तेजपुंज रूप आहे, इतकं तेजस्वी रूप आहे की असं वाटतंय जणू काही हजारो सूर्यांचा उदय झालेला आहे. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडांची विस्तृत रूपे पाहिली. म्हणजे अर्जुनाने एकाच ठिकाणी सर्व काही बघितलं, सगळी ब्रह्मांड बघितली, सगळं एकाच ठिकाणी बघितलं. श्रील प्रभुपाद त्यांच्या तात्पर्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की कुठलाही सायंटिस्ट कधीही असं आपल्याला एकाच ठिकाणी सर्व फक्त आपलंच ब्रह्मांड सुद्धा दाखवू शकणार नाही, एकाच ठिकाणी आपण ते बघू शकणार नाही, पण हे फक्त कृष्ण दाखवू शकतो. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. आता इकडे अर्जुनाचं हे विश्वरूप, तेजस्वी रूप बघून अर्जुनाला काय वाटलं, तो खूप आश्चर्यचकित झाला, अंगावर रोमांच उभा राहिला. तर प्रभुपादांनी सांगितलंय की अंगावर रोमांच कधी उभा राहतो, 2 वेळेला उभा राहतो. जेव्हा आपण परमानंदात असतो, म्हणजे स्पिरिच्युअल एक्स्टसी, जेव्हा आपल्याला खूप अत्याधिक आनंद झालेला असतो तेव्हा आपल्या अंगावर रोमांच उभा राहतो. आणि दुसरा म्हणजे जेव्हा आपण खूप दुःखी असतो, आपल्याला काही कुठे कसं जायचं, आपण एका डेड एंडला आलेलो असतो, कुठे जायचं कुठलं सोल्युशन आपल्या मनामध्ये येत नाही, अशा जेव्हा दुःखात असतो तेव्हा सुद्धा आपल्या अंगावर रोमांच उभा राहतो. आता अर्जुन पहिल्या अध्यायात अर्जुन विषाद योग, तर त्या अध्यायात जेव्हा अर्जुनाने कौरव सेना पूर्ण बघितली तेव्हा मात्र गांडीव धनुष्य त्याच्या हातातून खाली घसरला. त्यांनी कृष्णाला सांगितलं मी युद्ध करणार नाही. त्यावेळी सुद्धा त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. पण तो रोमांच का उभा राहिला, कारण तो खूप दुःखी झाला की मी माझ्या स्वजनांना मारू शकत नाही. पण आता 10 अध्यायामध्ये आता अर्जुनाला ज्ञान मिळालं, त्याचा मोह नष्ट झालाय आणि आता त्याच्या अंगावर जो रोमांच उभा राहिलाय तो आनंदाने उभा राहिलाय की माझा सखा हा केवढा मोठा आहे. त्याचं विश्वरूप बघून त्याला अत्याधिक आनंद झालेला आहे. ज्याप्रमाणे एखादी आई असते आणि तिचा मुलगा लहान असतो आणि त्याला प्राइज मिळाल्यावर आईला केवढा आनंद होतो, असा अगदी त्याप्रमाणे आता कृष्णाला खूप आनंद झाला की हा माझा सखा केवढा मोठा आहे. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. म्हणजे इकडे अर्जुन काय सांगतोय की तुमचं हे जे रूप आहे त्याला
अंत नाहीये, मध्य नाहीये, कुठे आरंभ झाला, कुठे मध्य आहे, कुठे याचा अंत आहे, हे मला काही समजत नाही. म्हणजे आता हे अर्जुनाला समजलं की कृष्ण हा सर्व व्यापी आहे, जिकडे बघावं तिकडे त्याला कृष्णाचं विश्वरूप दिसत होतं. आणि मग त्यांनी त्या रूपाबद्दल सांगितलं की तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. म्हणजे अर्जुनाला सगळीकडे त्या विश्वरूपाचा प्रकाश दिसल्यामुळे तो म्हणतो हे विश्वरूप बघायला कठीण आहे. तरीही त्या प्रकाशामध्ये अर्जुनाला अनेक मुकुटे, अनेक गदा आणि चक्र हे सर्व काही दिसत होतं. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात, हे माझे मत आहे. बघा, आता जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा तुम्हाला हे सुद्धा नेहमी तुम्ही कृष्ण मंदिरात गेल्यावर स्तुती केली पाहिजे. काय म्हटलं पाहिजे? कृष्णा तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तर आता हे किती सोपे सोपे शब्द आहेत बघा. आपल्याला हे अशी प्रार्थना सहजपणे करता येते. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. तर ही जी प्रार्थना आहे ना, कुठेतरी तुम्ही लिहून ठेवा आणि जेव्हा कृष्ण मंदिरात जा तेव्हा तुम्हाला यातले एकदाच लिहिल्यावर तुम्हाला शब्दही आठवतील. तर त्याप्रमाणे तुम्ही प्रार्थना करा. तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्या तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की हे जे कृष्णाचं विश्वरूप आहे ते विश्वरूप नित्य नाहीये, नित्य नाहीये, या ब्रह्मांडापुरतच आहे. म्हणून इकडे अर्जुनाने सांगितलं की सूर्य आणि चंद्र तुमचे दोन नेत्र आहेत. तर हा जो विराट रूप आहे, विश्वरूप आहे, हा एक कॉन्सेप्ट आहे, ही एक संकल्पना आहे. संकल्पना आहे की आपण म्हणतो की जे उच्च ग्रह आहेत किंवा अप्पर प्लॅनेटरी सिस्टम्स ते म्हणजे कृष्णाचं डोकं आहे. हे जे आपण म्हणतो ना, अशा तऱ्हेने आपण या ब्रह्मांडाची विभागणी करतो. त्यात आपण म्हणतो की जे डोकं आहे ते म्हणजे उच्च ग्रह आहे. मग जे तुमची छाती आणि उदर आहे ते म्हणजे ही पृथ्वी आहे आणि पाय किंवा चरण म्हणजे पाताळ आहे. तर हे जे विश्वरूप आहे हा एक कॉन्सेप्ट आहे आणि हे विश्वरूप नित्य नाही आहे, ते या ब्रह्मांडापुरतच आहे. आता पुढे बघूया आपण 20वा श्लोक. तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहे. म्हणजे आता इकडे अर्जुन आपल्या भावना व्यक्त करतोय की तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप म्हणजे
हे जे रूप विश्वरूप प्रथम बघून अर्जुनाला आनंद झाला, पण आता हे या रूपाला अर्जुन काय म्हणतोय की बाबा हे तुमचं रूप आहे, अद्भुत तर आहेच पण उग्रही आहे, आणि त्याच्यामुळे सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. म्हणजे जे जे कोण तुझ्या विश्वरूपाकडे बघताय ते घाबरलेले आहेत, त्यांच्या मनामध्ये चिंता प्रकट झालेली आहे. तर अशा तऱ्हेने अर्जुनाने आपले भाव व्यक्त केले. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहे. आता इकडे अर्जुन सांगतोय सर्व देवदेवता सुद्धा या उग्र रूपाकडे बघून तुमच्या उग्र रूपाकडे बघून घाबरलेले, आणि जेव्हा भक्त घाबरतो तो काय करतो, तो प्रार्थना करतो, स्तोत्र म्हणतो, स्तुती करतो. आणि इकडे सुद्धा या देवदेवतांनी तेच केलेलं आहे, वैदिक स्तोत्रांचे गायन चालू केलेले आहे आणि स्तुती करायला चालू केली आहे, कारण ते सर्वजण घाबरलेले. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वे देव, अश्विनी कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहते. म्हणजे हे जे अद्भुत रूप आहे खरोखर हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटलेलं आहे. आता 23वा श्लोक आहे. हे महाबाहू देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत, आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा व्यथित झालो आहे. आता इकडे अर्जुनाने सांगितलेलं आहे की हे जे रूप आहे हे बघून मी खूप घाबरलो आहे. आणि मग पुढे त्यांनी सांगितलंय हे सर्वव्यापी विष्णू आणि तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची वाचलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. आता इकडे अर्जुन सांगतो की मी इतका घाबरलोय की माझं धैर्य आणि माझं मानसिक संतुलन आता राहू शकत नाहीये. 26 आणि 27 स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्र पुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुरडा झालेला मला दिसत आहे. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहे. आता इकडे अर्जुन बघतोय कृष्णाने सांगितलंय की तुला जे काय बघायचंय भूतकाळ, वर्तमान, भविष्यकाळ हे तुला सगळं दिसेल. आता अर्जुनाला बघायचं आहे की कौरव सेनेचं काय झालं, तर त्याला काय दिसतंय की कौरव सेना जी आहे ही पूर्ण आणि त्या पांडव सेनेमधले सुद्धा काही बरेचसे योद्धे हे कृष्णाच्या मुखामध्ये प्रवेश करताय आणि कृष्ण त्यांचा चुरडा करतोय असं अर्जुनाला दिसतंय. आता हे बघितल्यावर मात्र अर्जुन खरंच घाबरतो की हे जे अकराळ विक्राळ दाढा ही कौरव सेना चिरडलेली कृष्णाच्या मुखामध्ये. मग तो कृष्णाला विचारतोय कृष्णा तू कोण आहेस,
तो घाबरतो. मग इकडे कृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की मी काळ आहे. श्री भगवान उवाच कालोस्मि लोकक्षय कृत प्रवृद्धो लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्त. माताजी हरे कृष्णा. माताजी हरे कृष्णा. बरं. श्री भगवान उवाच कालोस्मि लोकक्षय कृत प्रवृद्धः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिता प्रत्यनीकेषु युधः. श्री भगवान म्हणाले जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडव व्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्धाचा विनाश होणार आहे. हरे कृष्णा. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की मी काळ आहे. आता तुमच्या मताप्रमाणे तुम्ही मला सांगा, तुम्हाला काळ म्हणजे काय वाटतं? काळ म्हणजे काय सांगा बरं मला. कोणाला बोलायचं नाहीये? आपण जे भूतकाळ भविष्यकाळ वगैरे म्हणतो तोच काळ आहे का? म्हणजे वेळ बरं पद्धत. बरं बरं ठीक आहे, बरोबर आहे. आणि कोणाला सांगायचंय काळ म्हणजे काय? योगेश प्रभूजी तुम्ही अनम्यूट झाला होता का? बरं मी सांगते, तुमचंही बरोबर आहे. काळ म्हणजे एक कालावधी. म्हणजे तुम्ही आता म्हटलं भूतकाळ वर्तमान भविष्य काळ, याला आपण म्हणतो म्हणजे अ पिरियड ऑफ टाइम. हे एक म्हणतो. दुसरा काळ म्हणजे मृत्यू. बरं, पण इकडे आपण श्रीमद भागवतम मध्ये काय वाचतो? काळ म्हणजे कोण आहे? काळ म्हणजे हा कृष्णाचा भक्त आहे आणि तो काय करतो? भक्तांकडे वेगळा असतो आणि अभक्तांकडे वेगळा असतो. अभक्त जे असतात त्यांच्या समोर तो मृत्यू म्हणून उभा ठाकतो. आणि कसं करतो? त्यांनी जे काही जीवनभरात कमवलेलं आहे, नाम कमवलेलं आहे, आता हा अभक्त असेल तो सगळं एका क्षणात हे सगळं काही नष्ट करतो. सगळं मिळवलेला पैसा, संपत्ती, मान, प्रसिद्धी हे सगळं नष्ट करतो. पण भक्ताकडे कसा असतो? तो पूर्ण वेगळा असतो. भक्त कसा असतो? तो नेहमी कृष्णाचा जप करतो, मंदिरात जाऊन कृष्णाची सेवा करतो. तर भक्ताकडे काळ कसा असतो बघा. एखादा भक्त असेल आणि एखादा दिवस असा जातो की तो खूप बिझी आहे, त्याला जप करायला मिळाला नाही. आता रात्र झालीये, तरी 16 माळा आता करायच्या, तर मी जप कसा करू? अशा वेळेला काळ जो असतो ना, तो एका रबर बँड कसं आपण स्ट्रेच करू शकतो त्याप्रमाणे लिटरली तो जो वेळ असतो त्याला थोडाच वेळ असतो त्याला जप करायला, पण तो स्ट्रेच असा होतो की त्याचा जप पूर्ण होतो, त्याला थकवा येत नाही. आणि त्याचं शेड्यूल जे आहे त्या शेड्यूल कितीही टाईट असेल तरी जो वेळ असतो तो त्याच्यासाठी जरा लांबतो आणि त्याचं सगळं जी सेवा असेल जप असेल ते होतो. म्हणजे काळ हा भक्तासाठी वेगळा असतो, अभक्तासाठी वेगळा असतो. तर इकडे कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की मी काळ आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मयैवैते निहता पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांच्या पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची
युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण. बघा आता हे कृष्ण आहे, त्याला विश्वरूप दाखवून अर्जुनाला प्रेरणा द्यायची आहे की चल आता उठ, युद्ध कर, यश मिळव. तू बघितलंस ना, ही कौरव सेना जी आहे, ही कौरव सेना हरलेली आहे. सगळे ही जे योद्धे आहेत, जे सैनिक आहेत, सगळे ठार मेलेले आहे. आता तू फक्त युद्ध कर, विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. आणि ते असं जेव्हा कृष्ण बोलतोय तेव्हा तो अर्जुनाला एका शब्दाने हाक मारतोय. तो वेगवेगळ्या शब्दांनी हाक मारतोय. कधी अर्जुनच म्हणतोय, कधी कुंती पुत्र, कधी भारत, वेगवेगळ्या नावानी तो अर्जुनाला हाक मारतोय. इकडे त्यांनी एक शब्द वापरलाय, कधी महाबाहू म्हणतोय, कधी असे खूप शब्द त्यांनी वेगवेगळे शब्द वापरलेले. हे शब्द का वापरले? पण तो अर्जुनाला प्रत्येक नावानी जे संबोधतोय त्यांनी त्याचा उत्साह तो वाढवतोय, त्याला प्रेरित करतोय की अर्जुना तू कोण आहेस? तू कुंती पुत्र आहेस. तू कोण आहेस? तू सव्यसाचीन आहे. सव्यसाचीन म्हणजे जो अगदी कुशलतेने उजव्या हाताने किंवा डाव्या हाताने युद्ध करू शकतो. जसं तो उजव्या हाताने धनुष्य बाण मारू शकतो, धनुष्य उचलू शकतो, अगदी त्याच सहजतेने डाव्या हाताने सुद्धा तो अचूक नेम धरू शकतो. तर असं करून त्याला सव्यसाचीन असं म्हटलेलं आहे. तर इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलेलं आहे, एक सर्जन दाखवलेला आहे आणि त्याच्या हातात एक स्काल्पेल आहे. आता एखाद्या माणसाला ट्यूमर असेल किंवा कॅन्सरची गाठ असेल तर तो काय करतो? सर्जनकडे जातो. सर्जन काय करतो? त्या स्काल्पेलनी तो जो ट्यूमर आहे तो काढतो आणि आता त्या माणसाला बरं वाटतं. मग अशा तऱ्हेने तो जो पेशंट आहे तो डॉक्टरला शरण गेला. डॉक्टरच्या हातात जणू काही त्या पेशंटनी आपला जीव दिलेला आहे आणि आता त्याला पेशंटला बरं वाटतंय. मग आपल्याला सुद्धा आनंद पाहिजे असेल तर आपण काय करायचं? आपण सुद्धा आपल्या स्वतःला आपण कृष्णाच्या हातात द्यायचा, कृष्णाला शरण जायचा आणि कृष्णाला शरण गेल्यावर तो या भौतिकाची जी आपली गाठ आहे, अनेक अनेक जन्म गाठ आहे, ही गाठ अगदी सफाईने कृष्ण कापतो आणि मग आपल्याला त्याची प्राप्ती होते. पण पहिलं आपल्याला कृष्णाला शरण जावं लागतं, तरच तो हे करू शकतो. आता ज्याप्रमाणे पेशंटला बरं नाहीये, कॅन्सरची गाठ आहे, त्याला जावं लागतं ना डॉक्टरकडे, ऑपरेशन करून घ्यावं लागतं त्याला, मगच तो बरा होऊ शकतो. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाला शरण जातो तो आपली भौतिकाबरोबर जी गाठ आहे ती कापतो. हे हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्धांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूंवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे परत कृष्ण अर्जुनाला सांगतोय, बघ मी तुला दाखवलेलं आहे ही कौरवसेना नष्ट झाली आहे, आता तू युद्ध कर आणि निमित्त मात्र हो. म्हणजे इकडे अर्जुनाला सांगितलंय की तू निमित्त मात्र हो. म्हणजे काय आहे की याच्यापासून आपण सुद्धा बोध घेतला पाहिजे. शिला प्रभुपादांचं हे मिशन आहे, त्यांना बुक डिस्ट्रीब्युशन करून ज्ञान देऊन लोकांना कृष्ण भावना भावी जीवन जगण्यासाठी त्यांना प्रेरणा द्यायची. मग यासाठी आपण शिला प्रभुपादांना शरण जाऊन असं म्हणू शकतो ना की तुम्ही सुद्धा
हे जे मायेच्या विरुद्ध, अज्ञाना विरुद्ध जे युद्ध चालू आहे त्यात तुम्ही मला निमित्त मात्र करा. मला सुद्धा खूप सेवा करायची इच्छा आहे आणि सर्वात उत्तम सेवा जर तुम्हाला श्रील प्रभुपादांची करायची आहे तर तुम्ही भगवद्गीतेचं पुस्तक तुमच्या जवळच्या जे नातेवाईक मित्र कोणी असतील त्यांना देऊ शकता, किंवा तुम्ही ही जी आमची क्लास लिंक आहे ती फॉरवर्ड करू शकता इतरांना, त्यांना सांगू शकता. 1-2 मिनिटं तुम्हाला लागतील. नुसतं व्हॉट्सअपवर मेसेज पाठवू नका किंवा आम्ही फॉरवर्ड केलेली लिंक त्यांना फॉरवर्ड करू नका. 2 मिनिटं त्यांच्याकडे बोला, 2 मिनिटं बोला आणि त्यांना समजावून सांगा की तुम्हाला या भगवद्गीतेत काय काय समजलं, तुमचे अगोदर कॉन्सेप्ट काय होते देवाबद्दल, आता कसे बदलले, हे तुम्ही थोडासा वेळ काढा, समजावून सांगा आणि त्यांना सांगा की तुम्ही भगवद्गीतेचा क्लास अटेंड करा आणि हा क्लास मुफ्त आहे, काही फी नाहीये, हे पण आवर्जून सांगा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थर थर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गदित स्वरात भगवान कृष्णांना असा म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नाम श्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करत असेल तरी राक्षस भयभीत होऊन इतस्त पळत आहे. हे सर्व योग्यच घडत आहे. 37वा श्लोक. हे महात्मन, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणाचे कारण आहात. श्लोक क्रम 38. तुम्ही आदि पुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने सांगितलंय की तो अत्यंत भयभीत झालाय आणि तो कृष्णाकडे बोलतोय, आता घाबरून बोलतोय, म्हणून तेच तो परत बोलतोय. तुम्ही आदि पुरुष भगवान पुरातन आहात, हे तो अगोदर बोललेलाच आहे, पण आता सुद्धा तो एवढा घाबरलेला आहे की तेच तो परत बोलतोय. तुम्ही या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. परत तुम्ही त्रिगुणातील असे परम पूज्य आश्रयस्थान आहात. म्हणजे परत ते शब्द अर्जुन वापरतोय कारण तो खूप घाबरलेला आहे. आणि इकडे अर्जुनाने सांगितलेलं आहे की जे तुमचे भक्त आहेत, जे सिद्ध पुरुष आहेत, ते तुम्हाला नमस्कार करत आहेत. पण जे अभक्त आहे, राक्षस, ते काय झालेले आहे? अत्यंत भयभीत झालेले आहेत आणि भयभीत होऊन ते इकडे तिकडे पळत सुटलेले आहे. तर याच्यावरून आपल्याला समजतं की जे भयभीत झालेले आहेत, जे अभक्त आहेत किंवा जे धर्माच्या विरुद्ध आहेत, धृतराष्ट्र, त्यांना काय होतं? कृष्णाचं दर्शन होऊन ते घाबरतात, त्यांच्या मनामध्ये शंका चिंता येते, त्यांना पळून जावंसं वाटतं. पण जे भक्त आहेत ते सुद्धा घाबरलेले आहेत. अर्जुन सुद्धा घाबरलेला आहे, देव देवता रुद्रगण मरुद्गण हे सुद्धा घाबरलेले. पण ते घाबरून काय करतायत? ते कृष्णाची स्तुती करतायत, वैदिक स्तोत्रांचं गायन करतायत.
त्याला शरण जात आहेत, कृष्णाला नमस्कार करत आहे. तर भय हे दोघांमध्येही आहे, पण त्याचा परिणाम काय झालाय, भक्त जे अभक्त आहेत ते इतके घाबरलेले आहेत की ते पळून जात आहेत, पण जे भक्त आहेत ते मात्र शरण गेलेले आहेत आणि कृष्णाची प्रार्थना करत आहेत. आता आपण ऐकूया अर्जुन काय म्हणतोय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रासमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. आता ही क्षमा याचना आपण सुद्धा सर्वांनी केली पाहिजे रोज कृष्णाकडे. कृष्णा, मला माहिती आहे की तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात, पण माझ्या हातातून अनेक अपराध घडत आहेत. काही जाणते, काही अजाणतेपणे घडत आहे. तुम्ही कुठले अपराध जे करता ते तुम्ही सांगा आणि मग क्षमा मागा. हे प्रार्थनेचा एक अंग आहे, क्षमा याचना. आता इकडे अर्जुन आणि कृष्ण हे दोघही एकमेकांचे मित्र होते, म्हणून अर्जुन कृष्णाला त्याच्या नावाने हाक मारायचा, कृष्ण, यादव, अशा तऱ्हेने. आणि एकत्र ते जेवायला बसायचे, एका बिछाण्यावर झोपायचे. आता हे एवढं विश्वरूप बघून अर्जुनाला असं वाटले, बाप रे, हा माझा मित्र केवढा मोठा आहे, हा सर्व ब्रह्मांडाचा कंट्रोलर आहे. आता मात्र मी याला केवढा अनादराने वागवलं, त्याचा किती अपमान केला, म्हणून मला त्याची क्षमा मागितली पाहिजे. आपल्याला असं कधीतरी वाटतं का की मी अपराध केलेले आहे किंवा अपराधाबद्दल कृष्णा तू मला क्षमा कर, कधीतरी आपल्या मुखातून असे शब्द येतात का? नाही. आपल्याला वाटतं मी अपराध करूच शकत नाही. तर अशा तऱ्हेने प्रार्थनेचं एक अंग म्हणजे क्षमा याचना करणे हे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदी झालो आहे, परंतु त्याच बरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. म्हणजे आता अर्जुन म्हणतोय की आता अजूनही माझा पेशन्स नाहीये, मला हे रूप तुझं बघायचंच नाहीये. पहिल्यांदा मला आनंद झाला खरं आहे, पण आता मात्र मी अतिशय भयभीत झालेलो आहे. तर हे रूप आता तू आवर्ता घे आणि मला जे तुझं सौम्य रूप आहे ना तेच रूप दाखव, तेच रूप आता तू प्रकट कर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रम 47. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिले नाही. हे कुरुपरवीर, तुझ्या पूर्वी माझे हे रूप विश्वरूप कोणी पाहिले नाही. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहे. हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण.
आता अर्जुनाची इच्छा होती की विश्वरूप दाखव, म्हणून कृष्णाने त्याचं विश्वरूप प्रकट केलं आणि मग अर्जुनाला सांगितलं की माझं विश्वरूप बघण्यासाठी काही कोणाला वेद अध्ययन करावं लागत नाही, यज्ञ दान पुण्य कर्म उग्र तप करावं लागत नाही. मग काय लागतं कृष्णाचं विश्वरूप बघायला? फक्त अनन्य भक्ती लागते. कृष्ण त्याचं रूप आहे ते फक्त भक्तांसमोर प्रकट करतो आणि कुठले भक्त जे अनन्य भक्त आहे. आणि पण आता अर्जुन घाबरलेला पाहून कृष्ण म्हणतो की बरं आता मी तुला हे रूप जे आहे हे रूप आता मी आवर्त घेतो आणि तू शांत चित्तेने तुला जे रूप बघायचंय ते आता बघू शकतोस. आणि असं म्हटल्यानंतर अर्जुनाला बरं वाटतं आणि एकदा काय त्याचा जीव भांड्यात पडतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्णा. म्हणजे आता प्रथम विश्वरूप समाप्त केल्यावर किंवा आवर्त घेतल्यावर श्रीकृष्णाने पहिल्यांदा आपलं चतुर्भुज रूप दाखवलं आणि मग आपलं द्विभुज रूप प्रकट केले. तर याच्यावरून आपल्याला काय समजतं की हे जे मूळ रूप आहे, हे जे कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे, डोक्यावर मोराचं पीस, 2 हात आहे, हातामध्ये बासरी आहे, हे जे श्याम सुंदर रूप आहे हे मूळ रूप आहे. आणि त्याच्या नंतरची जी रूपे आहेत किंवा जो विस्तार आहे ते चतुर्भुज रूप किंवा विश्वरूप असं आहे. पण मूळ रूप कुठलं आहे की श्याम सुंदर रूप आहे, जे ज्याला 2 हात 2 पाय आहेत, हे कृष्णाचं मूळ रूप आहे. आणि हे रूप बघून आपला सखा बघून अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. हे श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. श्लोक क्रम 54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ त्याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. तर आता कृष्णाचं सौम्य रूप बघून अर्जुन एकदम शांत झालेला आहे आणि इकडे कृष्णाने सांगितलंय की हे जे माझं मूळ रूप आहे ते केवळ अनन्य भक्तीनेच माणूस बघू शकतो, अनन्य भक्तीने मला जाणू शकतो. आणि देव देवता सुद्धा हे जे माझं मधुर रूप आहे ते बघण्यासाठी नित्य प्रयत्न करत असतात. म्हणजे एक लक्षात घ्या की जो वैष्णव असतो तो देव देवतांपेक्षा सुद्धा वर असतो, तो ब्राह्मणांपेक्षा सुद्धा वर असतो. जो भक्त असतो त्यालाच कृष्ण दर्शन देतो किंवा तोच कृष्णाला जाणू शकतो. असं नाहीये की देव देवता हे कृष्णाला जाणू शकतात, असं नाहीये. पण अनन्य भक्ती जो करतो, अनन्य भक्तीद्वारेच आपण कृष्णाला जाणू शकतो. आता हा शेवटचा श्लोक आहे. माताजी शेवटचा 55 आहे माताजी. हा. भक्त्या त्वनन्यया शक्यम अहम एवा विदोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे
तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्णा. हा शेवटचा आहे श्लोक आता. हरे कृष्णा. मत कर्म कृत मत परमाः मद्भक्त संग वर्जितः निर्वैर सर्वभूतेषु या समामेति पांडव. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संगतातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रीत्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त करतो. हरे कृष्ण. म्हणजे आता अनन्य भक्ती म्हणजे काय आणि काय नाही हे इकडे कृष्णाने सांगितलंय. जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होतो किंवा मुक्त असतो, तोच अनन्य भक्ती करू शकतो. म्हणजे कृष्णाची भक्ती करतोय तेव्हा आपण लक्षात ठेवायला पाहिजे, बिझनेस ट्रान्झॅक्शन आपण करत नाही. कृष्णा, मी तुझी एवढी एवढी भक्ती करते, मला अमक्या अमक्या गोष्टी दे, हे कृष्णाला आवडत नाही. तर्कवादाच्या संघातून मुक्त. तर्कवादी म्हणजे काही ज्ञानी असतात, ते खूप वाचतात आणि तर्क काढत बसतात. कसा तर्क काढत बसतात की कृष्ण असा नाहीये, असा नाहीये, त्याला नेती नेती म्हणतात, न इति, असा नाहीये तसा नाही. तर हा तर्कवाद झाला. आता समजा जर बाहेर रस्त्यावर एक जोरात आवाज आला आणि मी इकडेच खोलीमध्ये बसले आणि मी तर्क काढत बसले की एक झाड पडलं असेल, ऍक्सिडेंट झाला असेल, बिल्डिंगचा एक भाग खाली पडला असेल, पण जोपर्यंत मी तिकडे जात नाही तोपर्यंत मला खरं काही समजणार नाही. तर आपल्याला कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर प्रामाणिक आध्यात्मिक गुरु जे परंपरेतले आहेत त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांचं आपण ऐकलं पाहिजे, त्यांची पुस्तकं वाचली पाहिजे आणि विशुद्ध भक्तीमध्ये आपण व्यस्त झालो पाहिजे. कृष्णासाठीच कर्म केले पाहिजे, कृष्णाच्या संतोष प्रित्यर्थ कर्म केले पाहिजे आणि कृष्णालाच या जीवनाचे परम लक्ष्य मानले पाहिजे. आणि इतकं करून सुद्धा इकडे कृष्ण थांबलेला नाहीये. कृष्णाने काय सांगितलं, एका बाजूने बघा लोक रोज जप वगैरे करत असतात, पण इतर लोकांशी कसे वागतात, त्यांना दुःख पोचवतात, टोचून बोलतात, त्यांची चेष्टा करतात, अशा तऱ्हेने. तर कृष्णाने इकडे काय सांगितलंय, सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने एखादा भक्त वागला पाहिजे. हे सगळं वागल्यानंतरच निश्चितपणे त्याला माझी प्राप्ती होते. आणि सर्व प्राणी मात्रांशी, फक्त मानवांशी नाही, इतर प्राण्यांशी सुद्धा आपण मित्रत्वाने वागलं पाहिजे. म्हणून इकडे आपल्याला समजतं की आपण नॉनव्हेज का नाही खायचं, कारण आपण त्या प्राण्यांची हत्या करतो, त्यांना दुःख पोचवतो आणि हे कृष्णाला आवडत नाही. तर आता हा आपला अध्याय झालेला आहे. आज आपण काय सांगितलं, अर्जुन कृष्णाला विनंती करतो, मला तुझं विश्वरूप दाखव. मग प्रथम श्रीकृष्ण विश्वरूपाचं थोडस वर्णन करतात आणि मग त्यांना समजतं की अर्जुनाला दिसत नाहीये, म्हणून कृष्ण अर्जुनाला दिव्य नेत्र प्रदान करतात आणि हे विश्वरूप बघून अर्जुन प्रथम अगदी आनंदित होतो, पण नंतर मात्र अतिशय घाबरतो जेव्हा तो बघतो की कौरव सेना कृष्णाच्या मुखात चाललेली आहे. चिरडून चिरडून कृष्ण या सर्वांना खात आहे. असं बघितल्यावर कृष्णाला अर्जुन विचारतो की तुम्ही कोण आहात. तेव्हा कृष्ण उत्तर देताना अर्जुनाला सांगतो की मी काळ आहे. मग अर्जुना प्रार्थना करतो, एवढा माझा मित्र एवढा मोठा आहे, ब्रह्मांड नायक आहे, अनंत,
कोटी ब्रह्मांड नायक आहे, त्याच्याशी मी कसा वागलो, मी त्याला कृष्ण म्हणून हाक मारली, यादव म्हणून हाक मारली, त्याच्याबरोबर जेवलो, त्याच्याबरोबर झोपलो, अशा तऱ्हेने अनादराने मी कृष्णाकडे वागलो, म्हणून तो क्षमा याचना करतो. आणि मग कृष्ण त्याला सांगतो की माझं विश्वरूप बघायला वेद अध्ययन, यज्ञ, तप, पुण्यकर्म अशा तऱ्हेने हे रूप कोणाला दिसू शकत नाही. फक्त जो अनन्य भक्त असतो तोच मला बघू शकतो. मग अनन्य भक्ती कशी आहे हे पण आपण ऐकलं, आणि कृष्णाने हे पण सांगितलं की माझं जे हे मूळ रूप आहे, द्विभुज श्याम सुंदर रूप आहे, हे बघायला सुद्धा अत्यंत दुष्कर आहे, अत्यंत अवघड आहे, आणि देव देवता सुद्धा हे रूप बघण्यासाठी नित्य प्रयत्नात असतात. तर अशा तऱ्हेने हे विश्वरूप दर्शन योग झालेला आहे. तुमचे काही प्रश्न आहेत का? मी रेकॉर्डिंग बंद करते.